आता चिकन आपण धुवून घेणार आहे. गावठी चिकन आहे हा. हे आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायचं आहे. आपलं आता चिकन धुवून झालंय. तर आपला आता कांदा खोबरा भाजून झालाय. त्यात कोथिंबीर घेतले, हे आपल्याला वाटण काढून घ्यायचं आहे. लसूण घेतले, थोडं आलं घेतलंय आणि 2 टॅमॅटो घेतलेत. हे पण आपल्याला मिक्सरमधून पेस्ट करून घ्यायचे. तर आपलं खोबरं वाटून झालंय. आता ही पेस्ट पण तयार आहे आपली. आता त्यात तेल टाकलंय आपण कुकरमध्ये. खडा मसाला टाकणार आपण त्यामध्ये. आता कांदा टाकला आहे आता. पेस्ट पण टाकणार आपण याच्यामध्ये आता. आला, लसूण आणि टॅमॅटोचं. थोडी हळद पावडर. हा आमचा भंडारी मसाला घरगुती, तो आपण टाकणार आहोत 2 चमचे. तिखट आहे त्यामुळे आम्ही कमीच टाकतो. चिकन मसाला पण टाकणार आहोत आता याच्यामध्ये. कांदा आपल्याला तेल सुटेपर्यंत चांगला परतून घ्यायचा. चांगला तेल सुटलंय आपल्याला कांद्याला. म्हणजे मसाले व्यवस्थित भाजून घ्यावे लागले. हे जे मी वाटण काढले खोबरा, कांदा खोबरा, ते पण आपण याच्यामध्ये घालणार आहोत. हा किती छान बघा वास येतोय. सुगंध मस्त येतोय. चवीनुसार मीठ घालणार आहोत आपण. त्यात मस्त ग्रेव्ही तयार आहे. त्यात आपण आता हे चिकन टाकणार. ते पण छान परतून घेणार आपण आणि मस्त वेगळी 2 शिट्या काढून घेणार आहोत आपण. हे चांगलं आता एक परतून घ्यायचं, एक जीव करून घ्यायचं आपल्याला. तर मस्त परतून झालंय आपलं. थोडंसं पाणी घालायचं आपल्याला याच्यामध्ये. 2 शिट्या घालायच्या आपल्याला. जास्त पाणी नाही घालायचं आपल्याला.
ते आपल्या कुकरला झाकून घालायचे आणि 2 शिट्या काढायच्या त्यातल्या. आपल्याला 2 शिट्या काढून झालेल्या आहे चिकन. हे बघा. आता वरती आपण कोथिंबीर टाकून घेऊया. झालं आपलं चिकन रेडी आहे.